जय गजानन, नमस्कार। हैप्पी इंटरनेशनल वुमेन्स डे, जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा। पण खऱ्या अर्थाने आपण कशासाठी अभिनंदन करतो एकमेकीला, किंवा याचं आपल्या दैनंदिन जीवनामध्ये काय महत्व आहे, किंवा आपल्याला काय करणं अपेक्षित आहे, हे आज आपण या व्हिडिओमधनं जाणून घेऊया। तर आंतरराष्ट्रीय किंवा जागतिक महिला दिन हा महिलांच्या सांस्कृतिक, राजकीय आणि सामाजिक आर्थिक कामगिरीच्या स्मरणार्थ दरवर्षी 8 मार्च रोजी साजरा केला जातो। आणि बेसिकली कल्चरल, पॉलिटिकल आणि सोशिओ इकॉनॉमिक अचीवमेंट्स ऑफ वुमेन ह्याच्याकडे थोडंसं आपण बघतो, हे ह्याच्याबद्दल हे सेलिब्रेट करतो। यातनं काय होतं की लिंग समानता किंवा महिलांवरील हिंसा, अत्याचार, म्हणजे बेसिकली जेंडर इक्वॅलिटी, रिप्रॉडक्टिव्ह राईट्स किंवा व्हायलन्स आणि अब्यूज अगेन्स्ट वुमेन, या सगळ्या गोष्टींकडे आपण, या मुद्द्यांकडे लक्ष केंद्रित केलं जातं। आणि हा बेसिकली महिला हक्क चळवळीतला एक महत्त्वाचा केंद्रबिंदू आहे। आता काय होतं की आपण तसं बऱ्यापैकी आता लाईफ खूप ग्रँटेड धरतो, आपल्याला असं वाटतं की हे पूर्वीपासून असंच चालत आलं, हे सगळं असंच होतं। पण तुम्हाला माहिती का, हे असं नव्हतं पूर्वी। आय एम शुअर सगळ्यांना माहिती असेल की वुमेन एज्युकेशन इतकं इझिली अवेलेबल नव्हतं, किंवा म्हणजे बायकांना शिक्षण च्या अगेन्स्ट होती लोक, किंवा त्या घराबाहेर पडायला त्यांना मुभा नव्हती। आणि अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपण आता खूप इझिली आपल्याला मिळाल्या आहे ना, ह्या का मिळाल्या, कारण ही चळवळ, ही कारकीर्द कोणीतरी केली ह्याच्या अगोदर, ह्या महिलांनी खूप स्ट्रगल्स मधनं आपल्याला हे मिळवून दिलेलं आहे। त्यामुळे आपण त्यांचे कौतुक आणि आपल्या सगळ्यांना मिळालेल्या या फ्रीडमचं किंवा आपलं अस्तित्व ह्याचं जे काय आपली व्हॅल्यू आहे, हे जे किती मौल्यवान आहे, यासाठी बेसिकली आपण हा दिवस सेलिब्रेट करतो। आणि अशा बऱ्याच संस्था आहेत, ऑर्गनायझेशन्स आहेत, ज्या पुढे येतात आणि ह्याच्याकडे लक्ष केंद्रित करून सगळं सेलिब्रेट केलं जातं। ओके, सो असा हा इंटरनॅशनल वुमेन्स डे आहे। ओके, पण आता हे पूर्वी असं नव्हतं, किंवा आत्ताही अशा बऱ्याच इश्यूज आणि असे बरेच प्रॉब्लेम्स आहेत जे अजूनही तेवढेच प्रिव्हिलंट आहे आणि त्याच्याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे। फॉर एक्झाम्पल, फॉर से समजा जर गरिबीच्या परिस्थितीत जगणाऱ्या 1.3 मिलियन लोक आहेत, तर त्याच्यामध्ये 70% वुमेन आहेत, म्हणजे तेवढ्या स्त्रिया किंवा सिंगल हँडेडली त्यांच्या फॅमिलीज गरिबीच्या रेषेखाली त्यांना सांभाळावं लागतं, त्यांना त्याचं बेसिकली त्या मुलांचं काळजी घ्यावी लागते। किंवा जगामध्ये जर 50-80% फूड प्रोडक्शन मध्ये महिला इन्वॉल्व आहेत, पण फक्त 10% जगातली लँड बायकांच्या नावावर किंवा एखाद्या स्त्रीच्या नावावर आहे, बाकी सगळी 90% यु नो व्हॉट। आणि अशा बऱ्याच गोष्टी, किंवा ग्लोबल वॉर्मिंगचा जर इश्यू घेतला, तर ह्याच्यातनं होणारे जे काही बदल आहे ग्लोबल वॉर्मिंगमुळे होत असलेले, त्याच्यामध्ये जवळजवळ 80% लेडीज किंवा महिला अफेक्ट होतात या सगळ्या इश्यूजमुळे। कारण त्याच्यामुळे काय होतं की क्लायमेट चेंजमुळे चाइल्ड मॅरेजेसचं प्रिव्हिलंट झालेलं आहे जास्त, किंवा जेंडर बेस्ड व्हायलन्स वाढला आहे, किंवा एकूणच जे काही इश्यूज झाले आहेत त्याच्यामुळे सेक्च्युअल आणि रिप्रॉडक्टिव्ह हेल्थ लेडीजची जास्त अफेक्ट होते या सगळ्या गोष्टींमुळे। तर बेसिकली खूप सगळे इश्यूज आहेत ज्यावर अजूनही आपल्याला काम करायची गरज आहे। बरं, आता आपलं काय झालं ना, आपले हक्क आता फक्त ह्याच्यावरच अवलंबून राहिले आहेत की मुलींना काहीही कपडे घालता यावे, किंवा कितीही उशिरा घराबाहेर पडून बाहेर येता यावं, पण एवढ्या गोष्टींवर आपले इश्यूज अवलंबून नाही आहेत। आता रिसेंटली माझ्या ऐकण्यात देवी भागवत आलं आणि त्याचं दुर्गा सप्तशती बऱ्याच जणांना माहिती असेल आणि त्याच्यामध्ये पण दिलेले आहे। तर मला असं जाणून आलं की ही जी आदि शक्ती आहे, म्हणजे आपण सगळेजण ती शक्ती आहोत, आपण बेसिकली म्हणजे आपल्याकडे ऑफर करायला खूप जास्त आहे। म्हणजे देवी भागवतात त्यांनी असं सांगितलं कीर्तनकारांनी की प्रभू रामचंद्र होऊन गेले, श्रीकृष्ण भगवान आहे, किंवा इवन अर्जुन आहेत, किंवा सगळे विष्णू भगवान आहे, सगळ्या देवांना ती जी काही प्रोत्साहन दिलं चांगलं कार्य करण्याचं, वागण्याचं, हे सगळी ती बेसिकली आपली आदिशक्तीच आहे, ती शक्ती आहे। म्हणजे आपण काली माता बघतो, आपण सप्तशृंगी माता बघतो, किंवा आपण तुळजाभवानी बघतो, महालक्ष्मी बघतो, ह्या सगळ्या शक्ती
शक्ती आहेत. म्हणजे आपण जरी त्यांना देवीचं किंवा स्त्रीचं रूप दिलं असलं तरी ती शक्तीच सगळ्या देवतांमध्ये आहे ज्यांनी त्यांना ती प्रेरणा दिली जे काही त्यांनी कार्य केले त्याचे. आता तुम्ही बघा, आपल्याला सृष्टीने आपल्याला मदर नेचरने ती शक्ती दिलेली आहे टू बी स्ट्रॉंग टू रिप्रोड्यूस. म्हणजे मला वाटतं इतकं मोठं कार्य आपल्या हातून घडायचं हे ठरवलेलं आहे. तर मी तुम्हाला हे का सांगते आहे आज किंवा स्पेशली आता, कारण काय होतं ना, आपण ती जी शक्ती आहे ती आपल्यामध्ये मॅनिफेस्ट करू शकतो, म्हणजे आपल्या थ्रू ती प्रकट करू शकतो जगामध्ये. आणि ती किती सिम्पल डे टू डे गोष्टींनीही आपण करू शकतो ते मी आज तुमच्यामध्ये शेअर करणार आहे. तर बेसिकली त्या माझ्या लेखी तीन गोष्टी आहेत ज्याच्याने आपण करू शकतो. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे खूप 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 बेसिक लेवलला येऊन मी बोलणार आहे की ते म्हणजे की आपण ऍज अ स्त्री, म्हणजे मी तुम्ही किंवा आपण ना काय करतो, जी स्त्री घराबाहेर पडली आहे नोकरीसाठी ती आणि जी ज्या स्त्रिया घर आहेत, जी महिला घरी आहे ती, त्या दोघींमध्ये ना कायम एक प्रकारची चुरस असते, एक प्रकारचे एक प्रकारचं काय म्हणतो जजमेंटल वैर असतं, ओके, एक शत्रुत्व असतं. म्हणजे आपण एकमेकाला समजूनच घेत नाही. तर मला असं वाटतं की आपण ऍज अ स्त्री, ऍज अ लेडी, आपण एकमेकीचे शत्रू बनतो. म्हणजे आपल्याला दुसरं कोणाची गरजच नाहीये. कारण काय होतं बघा ना, की जी घराबाहेर पडली तिचे स्वतःचे एक वेगळे स्ट्रगल आहे. तिला घरातल्यांचं, बाहेरच्यांचं, तिला म्हणजे मुलांचं, घरातलं नवऱ्याचं, समजा सासू सासरे घरी असेल ते, बाकी सगळे इश्यू सांभाळून तिला बाहेरचंही बघावं लागतं. तिला ऑफकोर्स वर्क प्लेस मधले पुरुष आहे त्यांच्या बरोबर वेगवेगळ्या तिच्या चॅलेंजेस असतात, जायचे यायचे तिचे चॅलेंजेस असतात. म्हणजे ती एक वेगळा तिचा स्वतःचा स्ट्रगल असतो. आणि ह्या सगळ्यात ना येणारा गिल्ट तर वेगळा असतो की मी इनफ करत नाहीये का, माझ्याकडनं काही राहत आहे का सगळ्यांचं, राईट. आता आपण बघूया जी घरी महिला आहे तिचे स्वतःचे खूप दुसरे स्ट्रगल असते, कारण तिला कॉन्स्टंटली प्रूव्ह करावं लागतं घरात राहून की मी पण काहीतरी करते, मी पण योगदान देते आहे. ती आणि घरातल्यांचं, मुलांचं तीही इक्वली करत असते. इनफॅक्ट काही काही वेळा ती खूप जास्त करत असते, बिकॉज तिला प्रूव्ह करत राहावं लागतं. कारण इतकं करून तिला बऱ्याचदा हिणवण्यात येतं किंवा असं सांगण्यात येतं की ओ तू काय घरीच असते, एवढं करून घे, तू काय घरीच असते. त्यामुळे कळलं का, आपल्या स्त्री म्हणूनच आपले स्वतःचे इतके आपले आपले स्ट्रगल असतात. आणि आपण एकमेकीला नाही समजून घेऊन आणि आपण त्यावर एकमेकीला जज करून आपण ह्या सगळ्या आपल्या त्या स्त्री शक्तीचा काइंड ऑफ अपमान करतो असं मला वाटतं. सो आज आपण ही एक गोष्ट करूया की घरात असो किंवा बाहेर असो, आपण एकमेकीला नॉन जजमेंटल रिस्पेक्ट द्यायचा, ओके, तिथून आपण सुरू करूया. आणि मी हे कॉन्फिडेंटली बोलू शकते कारण युएसमध्ये आल्यावरती इथे डिपेंडेंट विजावर मी खूप दिवस होते. म्हणजे मला इथे काम करायची परवानगी नव्हती, म्हणून मी सारखी व्हॉलेंटिअरिंग किंवा असं छोट्या छोट्या गोष्टी किंवा शिक्षण करत होते तेव्हा. पण काय होतं, ज्या माझ्या मैत्रिणी किंवा जे कोणी माझे अक्वेंटन्स जे जॉब करत होते आधीपासून, त्यांना मिळाली होती परवानगी इथे जॉब करायला, ते अननोईंगली मला खूप जज करायचे. म्हणजे मला बऱ्याच ठिकाणी मला असं जाणवायचं की मी कुठेतरी कमी आहे असं माझ्याच जवळच्या मैत्रिणींकडनं दाखवलं जायचं. आणि असंही होतं की ज्या बाहेर जातात त्यांच्याबद्दल न कळत आपल्यालाही किंवा मीही त्यांना जज केलं, ह्यांना काय बरं आहे सकाळी निघून गेलं की संध्याकाळी यायचं, मला घरात किती बघावं लागतं, असं न कळत आपल्या मनात येणं साहजिक आहे. तर मैत्रिणींनो, किंवा मी आज तुम्हाला अगदी आवर्जून ही विनंती करते की नॉन जजमेंटल रिस्पेक्ट एकमेकीसाठी ठेवायचा, ओके. आता मी दुसरी गोष्ट सांगते. काय होतं, स्त्री होऊन किंवा आपण जेव्हा एक मुलगी होऊन जन्माला जन्म घेतलेला असतो की आपल्याकडनं एक जात्याच एक काय म्हणतात सेल्फलेस गिव्हिंग हे अपेक्षित असतं. आणि आपल्याला ते येतं पण आपण सारखं दुसऱ्याला काय हवं त्याच्यामध्येच बिझी असतो. म्हणजे खूप रेअरली तुम्ही स्वतःला काही किंमत देता, तुम्ही स्वतः काही करायला घेता. तर आज हे लक्षात घ्या की दिवसभरामध्ये किमान 10 मिनिटं स्वतःला आवडतं ते करायचं. ह्याच्यामध्ये तुम्ही सेल्फिश नाही आहात ह्याच्यामध्ये. कारण काय होतं ना, जेव्हा तुमचा आनंदाचा साठा भरलेला असेल, जेव्हा तुमची ती जी काही ट्रेजर असेल हॅपीनेसचा असेल, तरच तुम्ही तो हॅपीनेस वाटू शकता. त्यामुळे तुम्हाला आनंदी राहण्यासाठी जे काही लागतं ते तुम्ही करा. एक 10-15 मिनिटं अर्धा तास पेंटिंग, ड्रॉइंग, डान्सिंग, आपलं आपलं स्वतःपुरतं. कुणाला मेहंदी काढायला होते, रांगोळ्या काढायला आवडतात, स्वतःसाठी करा. आणि काय ना, ह्याच्यातनं मी कुणाला दाखवेल आणि कुणी माझं कौतुक करेल किंवा मी कुठल्या तरी ग्रुपवर तो फोटो टाकेल आणि मग ते काय बोलतात त्याच्याकडे माझं लक्ष जाईल, ह्या सगळ्याकडे नाही पडायचंय. तुम्हाला काय आवडतं स्वतः
स्वतःसाठी आपल्यासाठी आनंदी राहण्यासाठी एक गोष्ट दिवसभरात करा. मग ती काही असेल, 5 मिनिटाची असेल किंवा अर्धा तासाची असेल. वॉक जा, वर्कआउट करण्यासाठी, वजन कमी होण्यासाठी वॉकला नका जाऊ. स्वतःला आवडतं म्हणून वॉकला जा, गार्डनिंग करा, पण स्वतःसाठी करा. ओके, आता ही झाली दुसरी गोष्ट, म्हणजे काही क्षण स्वतःचा आनंद शोधून काढा, तो जोपासा. मग पर्सिवरन्स. ओके, आता लास्ट बट नॉट लीस्ट आहे सगळ्यात महत्वाचं. आता हे थोडं कॉन्ट्रोवर्शियल आहे आणि तुम्हाला कदाचित ते आवडणार पण नाही, काय होतं ना, पण मला ही गोष्ट खूप लागते आणि मला ह्याच बोलायची आहे. कारण असं होतं ना की ओ लेडीज किंवा एखाद दोन लेडीज बसल्या की तिसरी बद्दल कायमच वाईट बोलतात, किंवा ओ तिला ते काय ना की तिसरी बद्दल वाईट बोलता, किंवा ओके तिसरी आणि महत्वाची गोष्ट की दोन लेडीज भेटल्या ना त्या कायमच तिसरी बद्दल वाईट बोलता, त्यांना गॉसिप करायला वाटतं, बायकांना नेहमीच गॉसिप करता. ही गोष्ट आपण काढून टाकायची, कारण नाही आपण गॉसिप नाही करत आणि आपल्याला दुसऱ्या कुठल्या लेडीज बद्दल मतं द्यायला कोणीही हे केले तरीही आपण द्यायची गरज नाही आहे. कारण काय होतं ना, आपण ह्या सगळ्या चक्रव्यूहात अडकून जातो, त्याच्याने आपली जी आत्ता जी दैवी शक्ती आहे किंवा जी आधी शक्ती आहे ती मॅनिफेस्ट होण्याआधी ती खर्च होऊन जाते, तिचा ऱ्हास होतो. म्हणून प्लीज दुसऱ्या कुठल्याच लेडीज बद्दल एकीकडनं दुसरीकडे काहीच पसरवू नका, कारण आपण ना वी आर वे बिगर दॅन दॅट. आपल्याकडे के मोठे इश्यूज आहे सॉल्व्ह करायला, किंवा तिने कोणीतरी काय कपडे घातले, ती कशी दिसते, ती घर कसं ठेवते, तिने असंच, आपल्याला त्याच्याशी काहीही घेणं नाही. ती तिची जर्नी आहे, ही आपली जर्नी आहे. म्हणून आपण आज एक लक्षात ठेवू की कोणीही असो, कोणीही तुम्हाला काहीही सांगितलं तुमच्याबद्दल दुसऱ्याबद्दल, तर अजिबात ते पुढे न्यायचं नाही, अजिबात कोणाबद्दल आपली मतं द्यायची नाहीये. कुठल्या तरी ग्रुपला बिलॉंग करायला ह्याच्याबद्दल त्याच्याबद्दल वाईट बोलवं लागतं, तेवढ्या काही क्षण तो आनंदही किंवा दोन मैत्रिणींना जवळ वाटायला लागतं जे आपण तिसरीबद्दल वाईट बोलतो, पण तसं नसतं. कारण जर आपण ती जी व्यक्ती आहे जी तुमच्याबद्दल वाईट बोलत असेल, आज तुम्ही दोघी मिळून दुसऱ्याबद्दल वाईट बोलतात, एक लक्षात घ्या, तीच व्यक्ती तुमच्याबद्दल दुसऱ्याकडे वाईट बोलू शकते, राईट? सो आपण हे लक्षात घेऊया की नो गॉसिपिंग. आणि महाराजांच्या कृपेने कुठल्याही कीर्तन म्हणा, प्रवचन म्हणा, कुठेही जे काही, किंवा इव्हन जी लोक मी जे काही पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचे जे काही क्लासेस बघितले किंवा लेक्चर्स बघितले, वाचले, ऐकले, सगळ्यामध्ये तेच आहे की तुम्ही जर एखाद्या व्यक्तीला डिस्कस करत असाल तर त्याच्याने तुमचीच एनर्जी डिप्लीट होते, तुमचा जो काही ऑरा आहे तो कमी होतो. आणि जर आपल्याला ह्या जगामध्ये चांगली कामं करायची असेल, आपल्याला एकमेकीला पुढे आणायचं असेल, आपल्याला त्या महिलांना रिस्पेक्ट द्यायचं असेल, तर आपल्याला पहिले हे केलं पाहिजे की अजिबात एकमेकीबद्दल असे खराब ओपिनियन्स पास करायचे नाही. ओके, दरवेळेस इट्स व्हेरी हार्ड की दुसऱ्याला सांगणं की प्लीज बोलू नको, त्यामुळे ती त्यांची जर्नी आहे, त्यांना बोलायचं तर बोलू द्या, तुम्ही नका बोलू. ओके, हा पॉईंट जरा लांबला, पण प्लीज लक्षात घ्या, नो गॉसिपिंग फ्रॉम आवर साईड. ओके, थँक्यू. आता साईड नोटवर, ओके, सो आपण हे 3 पॉइंट्स काढल्यानंतर एक साईड नोटवर ही गोष्ट बघूया की जे काही सिरियल्स पण अलीकडे येत आहेत, जे काही ज्या मालिका येत आहेत, किंवा एकता कपूर ज्या आहेत, मला त्यांच्यासाठी इतका रिस्पेक्ट आहे. शी इज सच अ सेल्फ मेड वुमेन, शी हॅज डन अ ग्रेट अचीवमेंट बाय डुईंग व्हॉट शी इज डुईंग राईट नाऊ. पण प्रॉब्लेम काय आहे ना की आपल्याला परत आपण डेट रोज ज्या सिरियल बघतोय त्याच्यात मध्ये तेच आहे की एक जण किंवा सारखे तेच घरातले इश्यूज, नंदा, जावा, सासू, सुना वगैरे. मला असं वाटतं की ॲट दिस पॉईंट इन दिस सेंचुरी इन 2022 आपण वी आर वे बिगर दॅन दॅट. आपला कॉज मोठा आहे, आपल्याला एवढ्या गोष्टी करायच्या आहे. इन्स्टेड ऑफ फोकसिंग ऑन डे टू डे, को तू इथे भाजी का ठेवली आणि तू असे काय केलं आणि हिने तिच्याबद्दल असं बोललं आणि ह्याच्यातनं आपण बाहेर पडूया, एकमेकीला समजून घेऊया, राईट? सो तुम्ही जरी सिरियल बघत असाल आणि जर माझा हा व्हिडिओ कुठे पोहोचला, तुम्ही फॉरवर्ड केला, आणि जर एकता कपूर किंवा अशा सगळ्या इन्फ्लुएन्शियल लेडीज पर्यंत पोहोचला, तर मी तुम्हाला अगदी कळकळीची विनंती करेल की प्लीज असे अशा लेडीजच्या स्टोरीज वरती फोकस करा, वेअर यु नो देर आर सो मेनी ग्रेट लेडीज आपल्या संस्कृतीमध्ये. म्हणजे ऑफकोर्स जिजाऊ आहेतच, म्हणजे आपल्या
छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई सगळ्यांना माहिती आहे, त्या त्यांनी जे काही घडवलं आणि आपल्याच संस्कृतीमध्ये. आता मी रिसेंटली इव्हन द्रौपदी बद्दलच हे ऐकलं, निरूपण, म्हणजे द्रौपदीच्या दृष्टिकोनातनं जग. आणि मला द्रौपदी आपल्याकडे फक्त मानलं जाते की ओ फक्त पाच पुरुषांशी तिने लग्न केलं, बट शी इज वे बियॉन्ड दॅट. तिचं समर्पण, तिची मनस्थिती किंवा तिच्या बाबतीत जे काही घडलं ते बापरे इतकं आघात आहे, म्हणजे ते पण एक प्रवचन इज व्हेरी लाईफ चेंजिंग. त्यामुळे आपल्याकडे इतक्या स्ट्रॉंग वुमेन होऊन गेल्या आहे. आणि आता बघा की आता अशा कितीतरी लॉ अँड ऑर्डर या फोर्समध्ये किंवा एअरफोर्समध्ये किंवा डे टू डे जीवनामध्ये टीचर्स म्हणा, डॉक्टर्स म्हणा, लॉयर्स म्हणा, म्हणजे इतक्या ठिकाणी इतक्या स्ट्रॉंग वुमेन इतक्या वेगवेगळी कामं करतात. पॉलिटिशियन्स आहेत, त्यांच्यावर सिरियल बनवा, त्यांचे स्ट्रगल्स दाखवा, त्यांनी त्याच्यातनं कशी मात केली ते दाखवा. त्यामुळे काय होईल ना, आपण ऍज अ सोसायटी पुढे जाऊ. सो मला ही एक कळकळीची विनंती राहील. आणि जर तसे सिरियल अवेलेबल नसेल तर प्लीज मेक शुअर की तुम्ही दिवसभरात अर्धा किंवा एकच तास टीव्ही बघा. त्याच्यामध्ये त्या सिरियल असेल ठीक आहे, एंटरटेनमेंट पुरतं तेवढं बघा, पण प्लीज कंटिन्युअस रोज रोज तेच 4-5 तास बघून आपलं काय त्यांना माइंडसेट बदलत जातो. आपल्याला सगळीकडे तशी कारस्थानच दिसायला लागतं. आपल्याला असं वाटतं की सगळेजण आपल्याशीच वाईट वागायला बसले किंवा आपल्याच बद्दल वाईट बोलतो, आणि तशीच एनर्जी मग आपण बाहेर बाहेर बेसिकली रिफ्लेक्ट करतो. ओके, सो आज मी थोडीशी लिबर्टी घेऊन हा व्हिडिओ केला आहे आणि आज मी माझं काइंड ऑफ मनोगत व्यक्त केलं आहे या सगळ्या आत्ताच्या ज्या काही मालिका होत्या आहेत त्याच्याबद्दल पण. तर आपण 3 स्टेप्समध्ये आजपासून प्रयत्न करू की आपण ऍज अ वुमेन ऍक्ट करू. एक सगळ्यात मोठा म्हणजे ज्या वर्किंग वुमेन आहे आणि नॉन वर्किंग वुमेन आहे, आपण एकमेकीला अजिबात जज नाही करायचं आणि एकमेकीला रिस्पेक्ट द्यायचा. सेकंड जे आहे की स्वतःचा आनंद शोधून स्वतःसाठी काही क्षण दिवसभरातले काढा. तिसरं जे आहे ते आहे की कमीत कमी गॉसिप करा किंवा कमीत कमी एकमेकीबद्दल मतं एकमेकीला सांगा. आणि सांगितलं तर काहीतरी चांगलंच बोला, कारण आय एम शुअर जसं वाईट गोष्टी खूप काही माल काय म्हणतो तिखट मीठ लावून पसरतात, तशा चांगल्या गोष्टी ही झटपट पसरतात. आणि बघा ना, तुमच्याबद्दल कुणीतरी तिसरीला चांगलं सांगतं हे जर कोणी बोलत असेल तर किती छान वाटतं की नाही. तर आपण एकमेकीला एम्पावर करू, एकमेकीला स्ट्रॉंग करू, एकमेकीला सपोर्ट करू. आणि आजपासनं हा वुमेन्स डे रोज सेलिब्रेट करू या पद्धतीने. ओके, थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. प्लीज हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच सबस्क्राईब करत राहा, लाईक करा आणि जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. थँक्यू. लोका समस्ता सुखिनो भवंतु.